रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट. नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. रसायनी पोलीस ठाण्याच्या हातीतील मौजा आपटा येथील गावाच्या मशिदीजवळ घरासमोर चारा पाण्याची सोय न करता कत्तल करण्यासाठी डांबून ठेवलेल्या जनावरांची सुटका रसायनी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुजाता तानवडे यांच्या सतर्कतेमुळे झाल्याने 6 गाय व 2 वासरांना जीवदान मिळाले आहे. मौजे आपटा येथील मशिदीजवळ गोवंशीय जातीची जनावरे सुफियान जलील मुल्ला याने स्वतःच्या फायद्यासाठी कोठून तरी चोरून आणून त्यांना चारा पाण्याची सोय न करता कत्तल करण्यासाठी बांधून व डांबून ठेवल्याची माहिती रसायनी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुजाता तानवडे यांना मिळाली होती. यावेळी पोलीस निरीक्षक सुजाता तानवडे यांनी कारवाई करून मुख्यतः 6 गाय व 2 वासरूंना कत्तल होण्यापासून वाचवून जीवदान दिले आहे. कत्तल करण्यासाठी डांबून व बांधून ठेवलेल्या गोवंशीय जनावरांची अंदाजे किंमत 26,000 रुपये असून त्यांची रसायनी पोलिसांनी सुखरूप सुटका करून त्यांना सुरक्षतेसाठी कल्याण येथील गोशाळेत पाठवण्यात आले आहे. याबाबत आरोपी सुफियान जलील मुल्ला यांच्या विरोधात भांडवी कलम 379 प्राण्यांना कुरतेने वागवण्या प्रतिबंधक करण्याबाबत अधिनियम 1960 1995 अधिनियम प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम कलम 5 गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत उपविभागीय पोलीस निरीक्षक डॉक्टर रणजित पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुजाता तानवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कांबळे अधिक तपास करीत आहेत. दत्ता शेडगे, खालापूर.